काय बोलला काय की लय लय माई लेकीचा संसार मोडी त्यात लुडबुड करू करू. हं. म्हणजे लेकीच्या संसारात काय म्हणतोस तू, लडबड कर. माईनं लुडबुड करू नये. हा मग आता कितीतरी सासा हं. सुनाच्या संसारात म्हणजे लेकाच्या संसारात लुडबुड करतात. हं. तेव्हा वाटत नाही का संसार मोडन म्हणून लेकाचा? कारण ते त्याच्याच घरी असतात ना. कुणाच्या घरी असतात कसं तर असतं रे त्या त्याच्याच घरी असतात. म्हणजे काय उपकार करतो का ते तिला घरात आणून? म्हणजे अरे मी काय म्हणते बा, माईची लेकीच्या संसारात लुडबुड केलेली चालत नाही, मग सासूनं कशाला करायची? ह्या लेकाच्या संसारात ह्या माईनं कशाला करायची? लेकाच्या माईनं सुखानच नांदू द्या सुनाला, त्यानं नांदाव लेकानं, म्हणून आपलं हे करावं ना, कामाच काम करावं. कामाच काम हिनं बी करावं तिनं बी करावं ना. हो, कामाच काम लडबड पण करावं. लेकीची माईची दिसती रे सुना, आमच्या सुनाची मग मायच काय, नांदू द्या नाही. लेक काय म्हणतोय, नवरा काय म्हणतोय, माझी सासूच लुडबुड करती. पण ह्यो त्याच्या मायचं सांगतच नाही रे घरानं की आमची माय बी ह्याच्यात लुडबुड करती म्हणून. दिसतंय का? कळतंय मी काय बोलायले ते? कळतंय ना मला. नाही त्याशी म्हणू लागलास ना, लय माईला पोरीचा संसार मोडायला त्याच्या लुडबुड करण्यानं संसार मोडतोय. मग माय कशा म्हणतात, का मग 4 दिवस ना त्रास होत असला तर माया. मग काय सहन करायचा का त्रास? सहन करायचा का ते सांग मला. करायचा थोडा. का म्हणून सहन करायचा? हं. मी तर उराव असल्यावर जमा तुला सहन करशील का? उगच ना, कारण मी तुला मारायला लागल्यावर तू ही मै चूक असून मी तुला मारायला जमन का? अगं, प्रत्येक ठिकाणी तसं नाही. कसं नाही? हो, तसं नाही याच का हो? बाईनच का सहन करायचं मला हे सांग. मला माझ्या मी प्रश्नाचं म्हणाल नाही बाईनं सहन कुणी करावं. मग कुणी सहन करायचं मग तू 4 दिवस मग? अरे पण सहनच करायचं का म्हणून म्हणते मी. करायचंच नाही. का का सहन करायचं? आणि कवर सहन करावं? किती पिढ्या गेल्यात बायाच्या. बोल ना. अरे काय बोल बोला तुला असे इद्रू बोलायलीस तर. लय दरिंद्र आहे साहेब बाबा. मी- नेहमी तू गड्याची बाजू घेतो सारखी. मी काय म्हणते, गड्याची घेऊ गड्याची नको, बाजू बाईची घेत घेऊ नाही. नको, पण जे सत्य असतंय का त्याची बाजू घ्यायची रे नारायण. आम्ही तुला तेच सत्याचीच कळत बाजू नाही. घेतोय ना. काय सत्य सहन कर म्हणतोस बायाला 4 दिवस? नाही हा सहन नाही रोज कर म्हणत मी. हा. पण सासूचं बी ऐकायचं नीट सांगत असली तर. काय नीट? सासू म्हणते मी जसं वागत आले का, माझ्या सासून मला जसं वागविलं का तसं तू बी वाग बाय. मग काय तेच ऐकत बसायचं का? तिला नीट करा ना. काय तिनं बरबड्याच्या भाज्या भाकऱ्या खाल्ल्या म्हणून काय हिनं काय खावा का? हा? हम्म. नाही लेकाची सुनायची नातीची शाळा बुडवून कमाई रानात खुरपाय टुरपायला पाठायचं आणि त्याचं कमाई डबुल्याला घेऊन बसायची. हे करायचं का? आणि तिच्या लेकीच्या लेकराला शिकवायचं आणि तिच्या लेकीच्या लेकराला शिकवायचं. आणि हिच्या लेकाच्या लेकराला शिकू द्यायचं नाही, कामाला पाठवायचं. ते कसं हे चालू द्यायचं का? नाही नाही तसं म्हणतोय ना. मग मी तेच म्हणते, तेच म्हणतोय. सगळ्याच गोष्टी नसत्यात चालवायच्या सासूच्या मागच्या. मग तसा त्रास असला तर मग अरे धडधड लेकराची शाळा बुडून कामाला पाठवायला लागली बाया. 2 वर्षापासून पोरीच्या चड्या आणि ह्यानं फाटल्या तरी बायानं घेऊ दिल्या नाहीत. मग ह्या नवऱ्याला आणि बापाला कळत नव्हतं का? आणि तू एक त्याचं समर्थन करतोस. मला तू का पटतच नाही बघ. त्यामुळे असं वाटतंय उरावा बसून तुला असं हे करावं हाणावं. मला हो करशील का सहन? तुम्ही तुला मारलं तर, मी- किंवा दुसऱ्या कोणी तुला उगच मारलं तर करशील का? नाही ना कशाबद्दल करेन नाही तसंच असतंय, तसंच असतंय. आणि जेव्हा बी भांडणं होतेत ना नारायण, सासू सुनाचे हो की नवरा बायकोचे हो, काय काहीतरी कारण असतंय. लय वापस बोलती आणि वापस बोलती आणि घरचं काही करतच नाही. अरे ती रानावनातून येऊन घरचं करून दारचं करून थकत आहे ना शरीर माणसाचं. आणि पुन्हा खायला द्यायचं नाही. अरे अर्धा किलो चिकन आणि 12 माणसं कसे जगते ना मला सांग. त्या कवर कालवण कसं कालवण पुरायचं? लेकराने वाढायला गेलं की म्हणायचं अरे मागच्या माणसाला राहू द्या, पुरायचं नाही. मागचे राहिलेत पुरायचे, राहिलेत लय मोठे राहिलेत जेवायचे, पुरायचे नाही. 12 माणसाला अर्धा किलो चिकनची भाजी. एकच भाजी नाही पुरणार.
आणि मग काय होतंय सगळे गडी गडी जेवतात लेकरं जेवते त्या लेकरायला लेकरायमध्ये बी पोरायला आणि गडायला त्या पोरगी घ्यायली वाढून की पोरला काय माग माणसं राहिले तू पुरायचं नाही. हे एवढा भेदभाव कसं हे असं सगळं मागचं जातीचं ह्याचं सगळं हे पुढं चालवायला लागलेत नाही असा हे चलविणं बंद केलं पाहिजे तेव्हा ह्या लेकाचे सावसार वाचते नीट होईल सगळं व्यवस्थित. आणि तू काय म्हणलास की कारण सून त्याच्याच घरी असते म्हणून सासू लोडबोड केलेली चलते. मी काय म्हणते कोणत्या कायद्यात आहे असं की लग्न झालं की नवऱ्यानं बायको त्याच्या गावात न्यावून नांदवा तर राहावा तिच्या घरी काय फरक पडाले. कवर गाड्यानं तरी बायका नांदवायला घरी घेऊन जावात ह्याने नांदावात ना कावा कावा बायाजवळ माहेरात तिच्या. कसं चलत नाही कसं चलत नाही चालवायला पाहिजे पण मग पटत नाही तुम्हाला. लय शा देतात मला हे असं बोलते मी बोलते तू बोलते हे बहुत बोलते हे असं आहे ना. आम्ही सत्य बोलतो पटत नाही तुम्हाला है की नाही. काही गोष्टी तुझ्या पटतात ना. काही नाही माझ्या सगळ्या गोष्टी वय माझ्या सगळ्याच गोष्टी बरोबर असतात असे नाहीत. हो म्हणा